आपण सर्वजण साक्ष आहात. आता संजय राऊत म्हणाले त्याप्रमाणे मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. महाराष्ट्रातलं खरं चित्र आपण आपल्या माध्यमातून संपूर्ण देशाला दाखवलेलं आहात. पोलिसांची हदबलता सुद्धा सर्व महाराष्ट्राने पाहिलेली आहे. यात मी पोलिसांना दोष देत नाही, पण सरकार म्हणून जो काही कारवा सुरू आहे, या सरकारने याच पोलिसांना वारकऱ्यांवरती लाठीमार करायला लावला होता. या सरकारने शांततेत चालू असलेलं मराठा आरक्षणाच्या सर्व आंदोलकांवरती अत्यंत पाशवी लाठी हल्ला करायला लावला होता. आणि याच सरकारने त्याच पोलिसांना आज चोरांचं रक्षण करायला लावलं. म्हणजे मी समजू शकतो पोलिसांची मानसिकता काय झाली असेल, की ज्यांना कसं वागवायचं हे त्यांना पोलिसांना कळले, त्यांचं रक्षण करावं लागतंय अशी नामुष्की मला नाही वाटत यापूर्वी महाराष्ट्रामध्ये कधी पोलिसांवरती आली असेल. आज मी स्वतः आलो होतो हे एवढ्यासाठी आलो होतो कारण सत्तेचा माज या गद्दारांना आलेला आहे. यांच्याकडे हे नेभळट आहेत, अगदी मी उघडपणानं सांगतोय नेभळट आहेत. गद्दार तर आहेतच, चोर तर आहेतच, पण नामर्द पण आहेत. कारण यांना सत्तेचा आधार घेऊन हे अत्याचार करतायत. जिथे वर्षांपासून काही म्हणजे 20-25 वर्षापासून शिवसेनेची शाखा होती, नव्हे ती आहेच, ती यांनी बुलडोजर लावून पाडली. आणि खोके सरकार म्हटल्यानंतर स्वतःचा एक खोका, एक डबडं तिकडे आणून ठेवलेलं आहे. पण हे डबडं आम्ही जागेवर ठेवू देणार नाही. आम्ही प्रशासनाला सुद्धा ताकीद देतो आहोत, कारण आमच्याकडे सगळी कागदपत्रं आहेत. आणि असं दिवसा ठेवल्या जर का हे घुसखोरी करायला लागलं, खरं घुसखोरीची केस त्यांच्यावर ठेवायला पाहिजे. हे कार्यालय महापालिकेने पाडले का, प्रशासनाने पाडले का? आणि जरी पाडलं असेल तरी नोटीसशिवाय ते पाडू शकत नाही. आणि मुळामध्ये ते जर का अनधिकृत असेल 25 वर्षापासूनच, आमच्याकडे सगळे टॅक्स वगैरे भरल्याचे कागदपत्र आहेत, तर आता जे काही डबडं तिकडे ठेवलेले आहे ते अधिकृत आहे का? तर उद्यापासून शिवसेनेची शाखाही तिकडेच होईल. उद्यापासून म्हणजे आता उद्या दिवाळी आहे, एक 2-3 दिवस दिवाळीचे होऊ द्या, पण तिकडेच शिवसेनेची शाखा आमच्या, कारण शिवसेना ही एकच आहे. मी मध्यंतरी म्हटलं होतं की इलेक्शन निवडणूक आयोगाला चिन्ह कोणाला द्यायचं न देण्याचा अधिकार जरूर असेल, पण कोणाचंही नाव दुसऱ्याला देण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला, निवडणूक आयुक्तांना नाही. त्याच्यामुळे शिवसेना ही एकच आहे, ती आमची आहे. त्याच्यामुळे शिवसेनेची शाखा जिथे होती तिकडेच राहील. आणि पोलीस आहेत, महापालिका प्रशासन आहे, यांना सुद्धा मी नम्रपणाने सांगू इच्छितो की हा जो काही एक जुलूम जबरदस्तीचा प्रकार चाललेला आहे, एक तर तुम्ही बाजूला व्हा, आम्ही बघून घेतो यांना काय करायचं ते, आम्ही बघतो. पण पोलिसांकडनं त्यांचं रक्षण होणार आणि आमच्यावरती जर का दंडुके चालणार असतील, तर एक ह्या गद्दारांना कळलं पाहिजे की त्यांचं राजकीय आयुष्य आता अल्प राहिलेलं आहे. एक थोड्या काळापुरते सोबती आहेत राजकारणामध्ये, त्याच्यानंतर त्यांचं काय होईल. गद्दारीचा शिक्का तर आहेच, पण त्याचबरोबरने चोर म्हणून जो काही शिक्का त्यांचा त्यांच्यावरती लागणार आहे, लागलेला आहे, तो त्यांना पुसता येणार नाही.